तर आज आपण डिस्कस करणार आहोत इंडियन रेल्वेज अँड हाऊ इंडियन रेल्वेज इज गोईंग फ्रॉम वन प्लेस टू अनदर. गोपाल, वेलकम. अँड तर या पॉडकास्टसाठी द स्ट्रक्चर इज, मी तुला काही प्रश्न विचारणार आहे आणि आय होप यू आर रेडी. रेल्वेने तर आपण नेहमी प्रवास करतो, पण आज आपण रेल्वेचा प्रवास तर रेल्वेचा उगम. आता सगळ्यांना माहिती की रेल्वे भारतामध्ये इंग्रजांनी आणली. त्यानंतर रेल्वे नेटवर्कचा पुढच्या 150 वर्षात म्हणजे 1853 राईट, द इयर ऑफ रेल्वे दॅट केम इन टू इंडिया. 34 किलोमीटरचा ट्रॅक आहे मुंबई ते ठाणे, ज्याच्यामध्ये 1853 पहिल्यांदा एक रेल्वे धावली. आणि ते फार फास्ट होत गेलं, कारण की त्यावेळेला ब्रिटिशर्स हे सगळ्या जगावर राज्य करत असल्यामुळे खूप रिसोर्सेस त्यांच्याकडे होते. फक्त भारतात नाही, सगळीकडे त्याच काळात सुरू झालं. येस येस 34 किलोमीटरची बोरी बंदर टू ठाणे. येस, त्यावेळेला भारतामध्ये एक ऍडमिनिस्ट्रेटिव्ह असा कुठला सेंट्रल फोर्स नव्हता. मुघल एम्पायर सगळं रसातळाला गेलेलं होतं आणि मराठात सुद्धा म्हणजे 1818ला जे मराठा एम्पायर होतं ते पण सगळं हरलं होतं. आणि सगळीकडची संस्थानं ही एक एक करून खालसा करून घेणं हे सगळा प्रकार त्यावेळेला इंग्रजांचा चाललेला होता. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये इंग्रजांनी टेलिग्राम असेल, रेल्वे असेल, असं एक एक जे जे काही तिकडे औद्योगिक क्रांतीच्या अंतर्गत नवीन नवीन इनोव्हेशन युरोपमध्ये येत होते, ते सगळे ज्या ज्या त्यांच्या वसाहती होत्या त्याच्यामध्ये ते आणत होते. तर एक प्रकारे रेल्वे हे आपण इंग्रजांच्या राज्याचं एक प्रकारे लाभार्थी असल्यासारखंच आहे की त्यांच्याकडून आलं, त्यांनी त्यांच्या प्रशासकीय कारणांसाठी आणि व्यापारी कारणांसाठी आणलं. बट ते एक वरदानच सिद्ध झालं, कारण आपल्या लोकांना अशा प्रकारच्या वेगवान लॉजिस्टिक्सचं म्हणजे स्वप्नातही विचार केलेला नसेल लोकांनी. तेव्हा बैलगाडी किंवा घोडे किंवा बग्गी, घोडागाडी अशा प्रकारचं सगळं वाहतूक आणि दळणवळण आपल्याकडे होतं. तर ती परिस्थिती होती. मी तर असं इमॅजिन करतोय की मुंबईपासून पेशावरपर्यंत जी नॉर्थ वेस्ट फ्रंटियर प्रोव्हिन्सची एक रेल्वे, ग्रेट इंडियन पेनिन्सुलर रेल्वे काहीतरी नाव आहे त्याचं, आणि 1880 पर्यंत आपल्याला हे माहिती नाहीये, म्हणजे वी डिडंट हॅव मीन्स टू ट्रॅव्हल सच लॉंग डिस्टन्सेस. किती 1,500 किलोमीटर असेल, म्हणजे त्याच्या आधी 1,500 किलोमीटर कोणी ट्रॅव्हल केलं असेल ॲव्हरेज इंडियन तुझ्या माझ्यासारखा, ज्याचं 1800 साली जितकं काही इन्कम असेल. मीडियमही नव्हतं, म्हणजे तुम्हाला पत्ताच नव्हता की पेशावरमध्ये काय चालू आहे, तुम्हाला पत्ताच नव्हता की बंगालमध्ये काय चालू आहे. पॉलिटिकल जे काही होतं त्याचा पण डिले किती आहे. फॉर एक्झाम्पल पेशावरला कोणी जाऊन आलं किमान 15 दिवस, ती नाही 15 दिवस तर ते म्हणजे तुम्ही नुसताच गेला आणि आला. एक माणूस आहे किंवा एक सेनापती आहे, तो इथून महाराष्ट्रातून पेशावरला गेला आणि तिथं काहीतरी केलं आणि परत वापस आला. या पूर्ण स्टोरीचं जे हे आहे, द टाइम दॅट इट कॅरीज इज ऑलमोस्ट 10 years or maybe more, 20 years to reach to masses. कारण न्यूजपेपर्स नाहीत, काही नाहीत. मोस्ट ऑफ इंडिया वॉज जस्ट सर्वायव्हिंग, somehow सर्वायव्हिंग. पण इट इज आय ओपनिंग थिंग की फर्स्ट अटेम्प्ट ॲट कनेक्टिंग स्वेज ऑफ लँड इन इंडिया. इंग्रजांच्या स्वतःच्या देशामध्ये इंग्रजांचा देश तितका मोठा नाही आहे फार तर, म्हणजे अर्धा महाराष्ट्र असं धरू. तर रेल्वेचा तितका इम्पॅक्ट नसणार आहे, कारण रोड्स होते त्यांच्याकडे आणि कनेक्टिव्हिटी, पोस्टल वगैरे सर्व्हिसेस होत्याच. पण दिस इज अ व्हेरी ग्रेट थिंग. 19वे शतक संपून 20वे शतक सुरू होईपर्यंत रेल्वेला भारतामध्ये एक खूप क्रुशियल इम्पॉर्टन्स प्राप्त झालेलं होतं. आपला सगळा ट्रेड, कॉमर्स आणि कल्चरल एक्सचेंज हा सगळा रेल्वेच्या अवतीभोवती बिल्ड झालेला होता त्या 50 वर्षांमध्ये. आणि आपल्याला असं ऐकायला मिळतं ना की जसं आफ्रिकेचं तू सांगितलं की गांधीजींचा 1907चा जो रेल्वेच्या डब्याचा इन्सिडेंट आहे की म्हणजे त्या काळापर्यंत पहिला वर्ग, दुसरा वर्ग, तिसरा वर्ग इतकं सगळं ते स्टँडर्डायझेशन. कंपनी सरकार म्हटल्यानंतर काय आता कंपनी स्टँडर्डायझेशन असतं तसं ते त्यांनी त्या ह्याच्यात पण केलं की आम्ही अधिकारी वर्ग पहिल्या ह्याच्यात, थोडे व्यापारी वगैरे दुसऱ्या ह्याच्यात आणि बाकी तिसऱ्या ह्याच्यात, मग ते तुमच्या वर्णावर आधारित, आर्थिक गणितावर आधारित ते सगळं तो प्रकार. आणि त्याच्यावरचं ते आपण जेव्हा गांधीजींचा पहिला उल्लेख एक चळवळीतलं काहीतरी नेतृत्व म्हणून येतो तो त्या रेल्वेशी संबंधित इन्सिडेंट आहे.
येस. ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि नंतर जेव्हा आपण बघतो की कुठे टिळकांचा उल्लेख असतो किंवा कुठे स्वामी विवेकानंदांच्या काही गोष्टी आपण वाचलेल्या असतील, हे जे त्या काळातले लीडर्स होते हे इथे येत आहेत म्हटलं की स्टेशनवर गर्दी वगैरे होणे, त्यांच्या स्वागतासाठी लोक येणे. पब्लिक प्लेस एक तयार झाली. बरं, ह्यात ना गंमत अशी आहे की जेव्हा रेल्वे इंडियामध्ये फर्स्ट वेन इट स्टार्टेड रनिंग, एक जनमानसात एक अंधश्रद्धा पण होती रेल्वेच्या विषयी. काही जणांनी त्याला लोखंडी राक्षस म्हणून हे केलं. तर तो एक कम्प्लिटली एक वेगळा इतिहास आहे, चॅप्टर आहे. मे बी दुसरं कधी पॉडकास्टला हे करू. पण मला इथं ऑडियन्सला सांगायचं की जितकं इम्पॉर्टन्स इंग्रजांनी आणि म्हणजे बाय वे ऑफ इंग्रज भारतीयांनी पण दिलंच इम्पॉर्टन्स रेल्वेला, तितकंच इम्पॉर्टंट आहे की तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक बटन दाबाव या व्हिडिओला, कारण दॅट विल एनकरेज अस आणि दॅट विल हेल्प अस डू बेटर. अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी की त्या काळात काही संस्थानं अशी होती जी खालसा करण्यात आली होती, काही संस्थानं अशी होती जी मांडलिक झालेली होती, काही संस्थानं अशी होती जे आता काही नाही, एक दोनच होती. एक बडोद्याचं त्यात प्रॉमिनंट जे इक्वल स्टेटसवर होतं ब्रिटिश साम्राज्याच्या, की ते कोलॅबरेटिव्ह होतं. तर या संस्थानांमधून पण रेल्वेज गेल्या, काही इंग्रजांनी टाकल्या, म्हणजे फक्त ब्रिटिश रूल्ड इंडिया म्हणून नाही, संस्थानांमधून पण पेड फॉर इट आणि त्यांनी त्यांची केली. जसं आपल्या इकडे जे आहे हैदराबाद, तिथे निजाम रेल्वे होती. इंदोर स्टेटला होळकरांची प्रायव्हेट रेल्वे होती, मनमाड पर्यंत येत होती. मनमाड ते इंदोर हे जे जायचं ते दुसरे तुकोजी होळकर यांच्या काळामध्ये त्याचं काम खूप मोठ्या प्रमाणावर झालं. तर इथे एक माझा पर्सनल एक असं ओपिनियन आहे रेल्वेज बद्दल, की जे आपण नॅशनल इंटिग्रिटी बद्दल बोलतो, तर खूप जणांना क्रेडिट द्यायचं असतं हिंदी सिनेमाला, आर्टला, और मे बी अंडरलाईंग, म्हणजे आता तर राईट विंगर्स म्हणतात की द ओनली थिंग दॅट इज कॉमन नॉर्थ टू साऊथ और फ्रॉम वेस्ट टू ईस्ट इज रिलिजियस थिंग. एक अंडरलाईंग जे कल्चर आहे इथॉस, विच इज ट्रू. बट इन मॉडर्न टाइम्स, मी म्हणजे मॉडर्न टाइम्स म्हणतोय बिकॉज 1900 जेव्हा सुरू झाले, आय थिंक रेल्वेज वॉज प्रॉब्ली द मोस्ट इम्पॉर्टंट part of integrating India in what it is today. It was not because of a document or people wanting to go to other region and coming back and have some business and some have connectivity. ह्या ज्या गोष्टी आहेत, so railways in that way in integrating India is pretty important. आता म्हणजे काही जण असं म्हणतील की मग इतकंच इंटिग्रेशन रेल्वेने केलं असतं तर मग भारताचे तुकडे का झाले. तर त्याला एवढंच उत्तर आहे की एव्हरी फोर्स हॅज इट्स लिमिटेशन, आणि त्या फोर्सला कॅन्सल करणारे लार्जर फोर्सेसही असू शकतात. बट दॅट डझंट मीन की ह्या फोर्सचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते कमी असेल. सो इंटिग्रिटी ऑफ इंडिया ओज अ लॉट टू इट्स रेल्वे टिल टुडे. आणि कालच एक हास्यास्पद गोष्ट होती की खूप जण असं म्हणत होते की एअरलाईन्स, प्रायव्हेट एअरलाईन्स म्हणा किंवा एअरवेज म्हणा किंवा या सगळ्या गोष्टी ह्या म्हणजे फॉर्च्युनेटली और अनफॉर्च्युनेटली दिस गेट्स ह्यूज अटेन्शन इन पीपल, बट एअरलाईन्स कॅरी सम वॉट 2% ऑफ इंडिया. आणि ऑन द अदर हँड एका दिवसात, आय एम टॉकिंग अबाउट 24 hour टाइम पिरियड, देशाची 5 ते 7% लोकसंख्या रेल्वेमध्ये प्रवास करत असते. वी आर टॉकिंग अबाउट 10 crores. आज आपण ज्या क्षणी बोलतोय त्या क्षणी करोडो लोक रेल्वेनं प्रवास करत आहेत. सो रेल्वेचं इम्पॅक्ट, कोणी बसलंय, कोणी लटकलंय, अनफॉर्च्युनेटली कोणीतरी लटकतंय. सो व्हॉट इज युअर थिंकिंग अबाउट प्रेझेंट ऑफ रेल्वे? आपण पास्ट बद्दल बरंच बोललो, पण प्रेझेंट काय? प्रेझेंट मध्ये म्हणायचं तर आपल्याकडे मोस्ट ऑफ द जे नेटवर्क आहे ते ब्रिटिशांच्या काळातच बांधून झालेलं होतं. त्याच्यानंतर नॅरो गेजमध्ये त्याच्यानंतर आपण नवे ट्रॅक्स फार जास्त काही टक्केवारीमध्ये ऍड केलेले नाही, परंतु आहे त्या ट्रॅक्सचं आपण ब्रॉड गेज मध्ये रूपांतर करण्यावर जास्त भर आपला स्वातंत्र्यानंतर जास्त काळ त्याच्यावर काम झालं. आणि आता आपण 67,000 किलोमीटरचे ट्रॅक्स आपल्याकडे आहे, जे काश्मीर टू कन्याकुमारी, कच्छ से लेकर कामरूप तक वगैरे म्हणतात, त्याच्यामध्ये 67,000 किलोमीटरचे ट्रॅक्स आहेत. आणि त्या ट्रॅक्सवर धावणाऱ्या ज्या हजारो ट्रेन्स आहेत, मला वाटतं 22,500च्या वर ट्रेन्स आहेत आपल्याकडे, तर त्या कमी पडत आहेत. ते 22,500 ट्रेन्स, त्याचे प्रत्येक ट्रेनचे कितीतरी डबे, त्या डब्यांचे कितीतरी सीट्स,
आणि त्याच्यामधलं आपण जे ओव्हरलोडिंग म्हणतो की क्षमतेपेक्षा जास्त प्रवास होणे वगैरे, ह्या सगळ्याच्या शिवाय आपल्याकडे जे आहे ते कमी पडत आहे. त्याचं सगळ्या अर्थाने कमी पडत आहे आणि त्याचं सगळ्यात मोठं कारण आहे आपली लोकसंख्या. कुठेही जा भारतामध्ये, जिथे लोकसंख्येची घनता कमी आहे, ती कमी असलेली घनता पण बरीच जास्त आहे. लोकसंख्येची घनता किंवा एक्सपांडिंग पॉप्युलेशन किंवा एक पॉप्युलेशन एक्सप्लोजन ही गोष्ट नवीन नाही आहे भारतासाठी. आणि इफ यू लुक एट इट, रेल्वेज हॅज हॅड इनफ टाईम टू प्रिपेअर फॉर इट. जितकी लोक लटकून जात आहेत, बोगीजमध्ये झोपण्याची व्यवस्था नसते आणि टॉयलेट्स वगैरे तितके प्रॉम्प्टली, त्यातल्या त्या जनरल डब्यामध्ये AC, आणि बराचसा ऑडियन्स असा असेल आपल्याकडे की जो AC आणि स्लीपर वगैरे ह्याच्यात जात असेल, त्यांना लक्षात येत नसेल, पण जो थर्ड क्लास आहे, जो की जनरल बोगी असते, इट इज नॉट हॅव्हिंग अ डिसेंट वे ऑफ ट्रॅव्हलिंग इन अ रेल्वे इज अ नॅशनल शेम. कारण अशातला भाग नाही आहे की इंडिया बिकेम अ 1.4 crore पॉप्युलेटेड कंट्री in a decade. You had always known what the growth rate is. Secondly, having a huge population, आजकाल कुठल्याही इकॉनॉमिस्टला तुम्ही विचारा, कुठल्याही इकॉनॉमिक थिअरीला विचारा, इट इज ऑलवेज अ पॉझिटिव्ह थिंग. इट इज जस्ट अबाउट वर्कफोर्स. द प्रॉब्लम स्टार्ट्स when you don't have tools or methods to manage that population. And railway is one of that tools, right? Railway essentially is a machine or a thing that could be called as people mover. And to me, as basic as connectivity, people moving मध्ये जर तुम्ही फेल होत असाल तर it is a bad thing. But it's okay. We are improving. Not to dwell on it too much. But just to end that point, आज सुद्धा इमर्जन्सी मध्ये जर रेल्वेनं तुम्हाला लॉंग डिस्टन्सेस जायचंय, लेटेस्ट से तुम्हाला जायचंय मुंबईपासून दिल्लीपर्यंत, आणि तुमच्याकडं म्हणजे 1 दिवस राहिलाय, 2 दिवस राहिलाय, तर देर इज नो गॅरंटी ऑफ गेटिंग अ कन्फर्म तिकीट. नॉट इवन तात्काळ, नॉट इवन प्रीमियम तात्काळ. दिस इज अ फेल्युअर बिकॉज डिमांड इज ऑलवेज देअर अँड सप्लाय इज नॉट वेअर इट शुड हॅव बीन. दिस इज वेअर अदर्स आर पियर्स लाईक चायना किंवा म्हणजे बाकीचे जे कंट्रीज आहेत युरोपमध्ये. युरोप इट्स द फर्स्ट वर्ल्ड आहे. मोस्ट ऑफ द युरोप, वेस्टर्न युरोप फर्स्ट वर्ल्ड आहे. त्यांचे रिसोर्सेस जास्त आहेत आणि रेल्वेचं चांगलं त्यांच्याकडे जाळं आहे, सगळं आहे. भारतामध्ये पण म्हणजे रेल्वेजचं पॅटर्न जितकं भारतात आहे तितकं जगात कुठं नाही आहे. आणि वी शुड हॅव ड्वेल्ट ऑन इट, वी शुड हॅव मेड इट बेटर. बट हॅव्हिंग सेड दॅट, अंडरबेली ऑफ रेल्वे डिस्कस करायला भरपूर आहे. या प्रवासावर येऊ आपण की ट्रेड, कॉमर्स आणि कल्चरल एक्सचेंज मध्ये रेल्वेचं महत्त्व 20व्या शतकाच्या सुरुवातीलाच खूप वेल एस्टॅब्लिश झालेलं होतं. म्हणजे पब्लिक डिस्कोर्समध्ये जर बोलायचं झालं तर मोठमोठ्या मुवमेंट्स याच्याशी संबंधित आहेत रेल्वेशी. की जसं काँग्रेसचं वर्षातनं एकदा अधिवेशन व्हायचं, त्याला लोक रेल्वेनं जायची, ठीक आहे. त्याच्यानंतर क्रांतिकारकांना खजिना लुटायचा, तर ते काकोरी जानेवाली ट्रेन को हमें लुटना आहे, तर ते पण लक्षात असेल. तर हे रेल्वे खूप जास्त मेनस्ट्रीम झालेलं होतं आपल्या भारतीयांच्या जीवनामध्ये 20व्या शतकातच, 20व्या शतकाच्या सुरुवातीच्याच काही काळामध्ये ऍक्च्युली. आणि हा तो काळ होता जेव्हा आपण इकॉनॉमिकली फारसे ग्रो करत नव्हतो. आपलं सगळी पिळवणूक करून झालेली होती इंग्रजांकडून आणि एक चळवळीचं वातावरण होतं. त्या काळात लॉजिस्टिक्स भरपूर केलं लोकांनी त्या काळाच्या रिक्वायरमेंट्स आणि याच्या तुलनेने. त्याच्यानंतर तांत्रिक बाबींवर बोलायचं झालं तर तेव्हा प्रवास आपला होतो स्टीम इंजिनवरून डिझेल इंजिन पर्यंत आलेला होता. आणि सगळ्यात मोठा जर आपल्याला कुठं काही सेटबॅक बसला असेल रेल्वेच्या प्रवासामध्ये तर तो पार्टिशनचा होता. एक खूप चांगलं एस्टॅब्लिश नेटवर्क आणि त्याला मॅनेज करणाऱ्या कंपनी. कारण आपल्याकडे ऑफिसमधल्या खुर्च्या सुद्धा करवतीनं कापून अर्ध्या केलेल्या आहेत अनेक ठिकाणी पार्टिशनच्या वेळेला. इतकं ते वेड्या पद्धतीने झालेलं होतं. आणि ॲट द स्ट्रोक ऑफ द मिड नाईट ते जे काही झालं त्याच्यात
बरेच चॅलेंजेस हे झाले. आणि बघा कसं तंत्रज्ञान असतं, आपण तुझे मला मागे सांगितलं आता की काही फोर्सेस असतात एकाला एक काउंटर करणारे, तर हे तंत्रज्ञान तुम्ही वापराल तसं आहे. तुम्ही वापरलं तुमच्या देशाच्या समृद्धीसाठी, भरभराटीसाठी, आपला देश कुठं आहे ओळखण्यासाठी. आणि त्याच्यानंतर एक चॅलेंज होतं की आपल्याला याचं स्टेप वाईज मॉडर्नायझेशन करायचं आहे. स्वातंत्र्यानंतर जे आहे की ब्रॉडगेजेशनच्या याच्यामध्ये डब्यांचा आकार बदलणे, रुंदी बदलणे, आपल्या सीट्सचं अर्गोनॉमिक्स बदलणे, डब्यांची कॅपॅसिटी वाढणे, वेगवेगळ्या सोयीसुविधा त्याच्यामध्ये देणे, की इल्युमिनेशन असेल, की तुमचं व्हेंटिलेशन असेल, की तुमचं पाण्याच्या सुविधा असतील. त्याच्यानंतर जिथे प्रवाशांचं पहिल्यांदा एन्काउंटर होतं रेल्वेशी, तर ते स्टेशन्स असतील, सेफ्टीच्या हिशोबाने सिग्नलिंग सिस्टीम असेल, तर ती काळाच्या नुसार एक एक त्याच्यामध्ये ऍड होत गेलं. तर दिल्ली ही देशाची राजधानी आणि वेगवेगळ्या राज्यांच्या ज्या राजधान्या होत्या त्यांना जोडणाऱ्या राजधानी एक्सप्रेस आणि लांब पल्ल्याच्या अंतरासाठीच्या शताब्दी एक्सप्रेस यांनी एक स्पीड वाढवली. म्हणजे जे एरवी 40, 50, 60 प्रति तास किलोमीटरने आपण प्रवास करत होतो ते 80-90 पर्यंत जायला लागलं. तर हा प्रकार जो आहे तो 70s, 80s मध्ये, 90s मध्ये जास्त जोर पकडला या गोष्टी. इंडियन रेल्वेजची आज सुद्धा स्पीड जी आहे इट इज 50 किलोमीटर्स पर आवर, विच इज अगेन अ प्रॉब्लेमॅटिक थिंग बिकॉज इंडियाचं स्पीड ऑफ रेल्वेज इज हॅम्परिंग इट्स रीच. जर दिल्ली ते मुंबई जर तुम्हाला 24 तास लागत असतील तर वी आर इन अ प्रॉब्लेम. त्याच्यासाठी तुम्हाला रात्रीचा प्रवास करावा लागतो. रात्रीच्या प्रवासासाठी लोकांच्या झोपेची व्यवस्था करावी लागते. मग तुम्हाला स्लीपर कोचेस करावं लागतात. तसं बघायला गेलं तर 1000 किलोमीटर डिस्टन्स जर आपण 250 किलोमीटर प्रति घंट्याने जर केलं तर तुम्ही 4 तासात दिल्ली ते मुंबई करायला पाहिजे. 4 तासामध्ये जर तुम्ही रेल्वे तशी सुरू केली तर यू आर जस्ट रिचिंग विदाउट गोईंग इन टू द नाईट. तिथून 4ला निघालात, सकाळी 8ला मुंबई किंवा 10ला मुंबई, आणि तसंच ऑफिस संपलं मुंबईवरून यू कॅन गो बॅक टू दिल्ली. असं सो दिस वॉज द ब्रेन बिहाइंड मॉडर्नायझेशन अँड इन्क्रीज ऑफ स्पीड. आपली अर्थव्यवस्था ओपन होईपर्यंत बऱ्याच प्रमाणात लोकसंख्या आपली अशी होती की ज्यांचं अशा प्रकारचं काम नव्हतं लांब डिस्टन्सला. म्हणजे लोक फिरण्यासाठी जायचे, सुट्टीसाठी जायचे, तर त्याचे सीझन असायचे की दिवाळीचा सीझन, सणासुदीचा सीझन किंवा सुट्टीचा म्हणजे उन्हाळ्याचा वगैरे सीझन. त्यावेळेला हे व्हायचं आणि त्याच्या तुलनेत ते तसं मॅनेजेबल असायचं. परंतु जसं आपण इकॉनॉमी ओपन केली, आपला ट्रेड वाढला आणि छोट्या छोट्या सिटीजमध्ये पण खूप मोठ्या प्रमाणात अर्बनायझेशन किंवा इंडस्ट्रियलायझेशन वाढायला लागलं, तसं ते लॉजिस्टिक्स वाढलं आणि तशी ती गरज वाढली की माल पण न्यायचा आहे आणि आता लोकांना पण इकडून तिकडे जायचं आहे. तर ती गरज वाढल्याच्या नंतर ज्या स्पीडने, ज्या व्हिजनने ते यायला हवं होतं त्याला आपण कुठंतरी मॅचअप करण्यात कमी पडलो. आणि आता ते 21व्या शतकात आपण सेमी हाय स्पीड किंवा हाय स्पीड ट्रेनच्या गोष्टी करायला लागलो. Indian Railways is already a huge contributor to national economy. It is subsidized. Average ticket तुम्ही जर तिकीट जर काढलं कधी तर त्याच्यामध्ये लिहून आलेलं असतं की दिस मच पर्सेंटेज ऑफ युअर तिकीट इज बिन काय म्हणता येईल सबसिडाइज्ड बाय टॅक्स पेअर ऑफ दिस कंट्रीज और इंडियन रेल्वेज टेक्स अप द कॉस्ट ऑफ दिस. पण हॅव्हिंग सेड दॅट, in the modernization of Indian railways, it is important to make sure that agility and speed of the entire thing is up to the mark. आता मी जसं सांगितलं की लवकरात लवकर डिस्टन्सेस कव्हर करणे, इवन विथ न्यू ट्रेन्स लाईक वंदे भारत, it is going to be a challenge because the infrastructure is lacking. रेल्वे आली आहे, मर्सिडीज आलेली पण रस्ते बनलेले नाहीत असा प्रकारे. ती ट्रेन झाली त्याच्या तिप्पट स्पीडसाठी तयार आणि आपल्याला मिळते त्याच्या 1/3. तर इंडियन रेल्वेज आता अशा जंक्चरवर आहे वेअर इट नीड्स सो मच ऑफ इन्व्हेस्टमेंट्स इन इन्फ्रास्ट्रक्चर, इन टेक्नॉलॉजी. हे जे मॉडर्नायझेशन आहे, इन्व्हेस्टमेंट इन टू मॉडर्नायझेशन, इन्व्हेस्टमेंट इन टू न्यू ट्रॅक्स, इन्व्हेस्टमेंट इन टू न्यू सिस्टम्स, बाकी सगळंच सोडा तुम्ही. मी आत्ताच एक असा आकडा पाहिला की ज्याच्यामध्ये असं लिहिलं आहे की काहीतरी
34,000 महत्वाचे पदे रिक्त आहेत. इट इज ऑलरेडी अंडर स्टाफ्ड ऑर्गनायझेशन. का? म्हणजे अशातला भाग नाही की भारतामध्ये पॉप्युलेशन नाही आहे, तुम्ही रिक्रूट करू शकणार नाही आहे. हे जे एक अपॉलिंग एक सिच्युएशन आहे, which is I suppose these are the things that is keeping railways grounded or lacking in things. I am happy की cleanliness आणि याला प्रायोरिटी आहे, पण it should go ahead. सो मॉडर्नायझेशन म्हणण्यापेक्षा एक स्टेप वाईज सुधारणा आपण ज्या स्वातंत्र्यानंतर केल्या त्या मला एक थोडक्यात या ठिकाणी कव्हर करायच्या होत्या. आपण इल्युमिनेशन आणि व्हेंटिलेशन बद्दल आपण बोललो, क्लीनलीनेस आपण वाढवत नाही, पण त्याच्याशिवाय जिथे प्रवाशांचा थेट संपर्क येतो रेल्वेशी सगळ्यात आधी, तिथपासून ते आपण करत नेलेलं आहे की आपले स्टेशन्स असतील ते आपण स्टेप वाईज अपग्रेडेशन करत नाही. तिकिटिंगची सिस्टीम आहे, आधी फॉर्म वगैरे भरावे लागत होते, आता आपण सगळं ॲट द क्लिक ऑफ द मोबाईल करतोय, फिंगर टचवरती. हा एक खूप मोठा प्रवास आहे. त्याच्यानंतर व्हेंडिंग मशीन्स वगैरे आल्या, वेगवेगळ्या शहरांमध्ये आपण रेल्वेचाच टेक्नॉलॉजीचा वापर करून लोकल्स सुरू केलेले आहेत. नंतर इंजिन आता आपण ते इलेक्ट्रिकच्या याच्यावर आलो आहे, जवळपास 84% इलेक्ट्रिफिकेशन ट्रॅक्सचं आपण करून टाकलं. 61,000 किलोमीटर जे आहेत 67,000 पैकी ते इलेक्ट्रिफाय करून टाकलेले आहेत. तर या आहेत. आणि हे झालं प्रवाशांचं. मालवाहतुकीमध्ये जर बघितलं गेलं तर डेडिकेटेड फ्रेट कॉरिडॉर्स जे आपण तयार केले त्याने एक खूप मोठं आपल्या देशाच्या प्रगतीमध्ये योगदान त्याने दिलेलं आहे. विशेषतः स्वातंत्र्यानंतरच्या काळात आपल्याकडे वेगवेगळे पोलादाचे प्लांट, इलेक्ट्रिसिटीचे प्लांट, अजून वेगवेगळ्या गोष्टीचे सगळे कारखाने, याला कोळसा आणणे नेणे, शेतीचा माल आहे, अन्नधान्याची वाहतूक आहे, कापसाचं वगैरे सगळ्या प्रकारचं, म्हणजे सगळ्या सेक्टरमधल्या माल वाहतूक जी आहे त्याच्यामध्ये रेल्वेचं खूप मोठं योगदान आहे आणि त्याने ग्रॅज्युअली आपल्या इकॉनॉमीला वर गेले. ॲक्च्युली मला हे म्हणायचं आहे की इवन विथ ऑल द मॉडर्नायझेशन अँड ऑल द थिंग, इंडियाज फ्राईट रेट्स आर हाय देन द एंटायर वर्ल्ड. सो ते मध्ये एक त्याचं गडकरी म्हणाले होते की दे वॉन्ट टू ब्रिंग डाऊन द फ्राईट कॉस्ट ऑफ द एंटायर थिंग. कारण काय होतं की इफ फ्राईट इज ॲडिंग कॉस्ट ऑफ अ प्रोडक्ट देन इट डझंट मेक सेन्स टू मेक थिंग्स इन इंडिया. मग बाहेर दुसरीकडून कुठून करून मग परत ते इम्पोर्ट केलेलंच परवडतं. सो तुमची रेल्वेची जी कॉस्ट आहे सामान इकडून तिकडं नेण्याची, इट शुड बी कॉम्पिटेटिव्ह अँड यू आर नॉट कॉम्पिटिंग विदिन युअर सेल्फ. तुम्हाला असं वाटत असेल की म्हणजे रेट्स ठीक आहेत, बट यू आर लुकिंग ॲट कॉम्पिटिटिव्ह विथ चायना, विथ कोरिया, त्यांच्याकडं फ्लाईटला किती आहे, तर वी आर स्लाइटली हायर. आणि इंटरेस्टिंगली रेल्वेचं जे इन्कम आहे त्याच्यात 75% जवळपास इन्कम जे आहे ते फ्रेटच्या थ्रू आहे. आणि प्रवासी वाहतुकीवरती रेल्वे इन्कमसाठी डिपेंड नाही आहे. आणि त्याच्याशिवाय आणि ते सबसिडाईज वगैरे असणं, या ज्या गोष्टी तू सांगितल्या, त्याच्याशिवाय ज्या प्रकारच्या सुविधा देत गेलं रेल्वे, ते ज्या गरिबीतनं आपण वर आलो स्वातंत्र्यानंतर, त्या केसमध्ये ते फेनॉमिनलच म्हणावं लागेल. तर मी हे बघत होतो की फ्राईट कॉस्ट ऑफ इंडिया पर टन किती आहे. तर फॉर रेल्वेज इट इज 40 पैसे पर टन पर किलोमीटर. म्हणजे एक टन वजनाला जर तुम्हाला 1 किलोमीटर घेऊन जायचं असेल तर त्याला 40 पैसे कॉस्ट आहे. तेच जर तुम्ही रोडनं घेऊन जात असाल, म्हणजे हायवेजनं ट्रकमध्ये टाकून जर ते घेऊन जाणार असेल तर तुम्हाला तो 1 रुपयाला पडतो. हा, 1 टन विदिन द कंट्री रेल्वे स्वस्तच आहे. आणि एअर जर तुम्ही कंपॅरिझन केलं विमानाचं तर इट इज 10 रुपीज पर टन. ते खूप जास्त आहे. बिकॉज वी आर लुकिंग टू कम्पीट विथ चायना आणि त्यांच्याकडं कशी फ्राईट आहे ते बघायला पाहिजे. हा, कारण तो पण खंडप्राय देशच आहे. आपल्यापेक्षा लोकसंख्येने समजा आता आपण मॅचअप झालोय, पण एरिया वाईज चायनामध्ये जसं आपल्याकडे 40 पैसे आहेत पर फ्राईट पर टन पर किलोमीटरचा रेट, तसं त्यांच्याकडे आहे 0.25 युआन, ऑलमोस्ट 3 रुपये म्हणायला लागले. स्टील ठीक आहे आपलं, आपण चीप आहे. आपण चीप आहे. येस. काही प्लॅटफॉर्म्स असे असतात, काही लेट मी से, काही गोष्टी अशा असतात दॅट आर एनेबलर्स. त्याच्यातून प्रॉफिट आलाच पाहिजे याचं गरजेचं नाही आहे. एनेबलरमध्ये रेल्वे इज बिगेस्ट एनेबलर इन इंडिया. जर रेल्वेज जे आज 40 पैशाने आपल्याला 1 टन 1 किलोमीटर चा हे देते, फॅसिलिटी देते मूव्ह करायची ॲट 40 पैसे,
इकॉनॉमीज ऑफ स्केल नावाचा एक प्रकार असतो. तुम्ही एखादा रूट बनवला आणि त्याच्यावर तुम्ही एक मालगाडी, लेट्स कम्पेअर इट टू डेडिकेटेड फ्रीट कॉरिडोर, आणि त्याच्यामध्ये यू यू पुट यू युटिलाइज दॅट फ्राईट कॉरिडोर बाय 40 पैसे. It won't make profit, or it is not sustainable until and unless it is मल्टिपल ट्रिप्स असतील किंवा युटिलायझेशन 100% असेल किंवा 200% असेल ऑफ द कॅपॅसिटी. मग ते 40 पैसे पण इट विल मेक यू प्रॉफिट वन डे. पण आता प्रश्न असा आहे की वुड इकॉनॉमी सस्टेन इट. ते 40 पैशाचा जो रेट आहे, आज जो 40 पैशाचा रेट आहे, तो म्हणतोय की in comparison of China it is nothing, but then in China we have to see की ते जे 25 युआन जे त्यांनी रेट लावलेला आहे त्याच्या स्पीडमध्ये आणि इंडियाच्या स्पीडमध्ये किती फरक आहे. लेट मी गिव्ह यू एन एक्झाम्पल. देर इज इंटरनल चायनामध्ये एक लिलीज फुलांचं एक गार्डन आहे. तिथून लिलीज छाटल्या जाणार. तिथून 2000 किलोमीटरवर तुमचं समुद्र किनारा आहे, जिथं तुमचं पोर्ट आहे शांघाईच्या जवळ कुठतरी. ते तुम्हाला पुढच्या 4 तासात त्या पोर्टवर पाहिजेत फुलं. आणि फ्रॉम दॅट पोर्ट मे बी इट इज देन इट विल मूव्ह ट्रान्सपोर्ट टू एअर अँड देन इट गोज टू युरोप बाय एंड ऑफ द डे. दिस इज द स्पीड, राईट. तर ही जी सप्लाय चेन आहे विच इज सो प्रिसाइज ॲट दॅट इज इम्पॉर्टंट. आणि फॉर्च्युनेटली डेडिकेटेड फ्रीट कॉरिडोर वॉज स्टेप इन द राईट डिरेक्शन. तुला काय वाटतं? अजून पैसा होतावा लागणार आपल्याला. होय, पैसा होतावा लागणार. शिवाय मॉडर्नायझेशन म्हणजे कारण 5 ट्रिलियनला थांबायचं नाही ना आपल्याला. कसं जाणार आहे आपण? खूप पैसा होतावा लागणार या गोष्टी. आणि रेल्वेत होतणं हिताचं आहे कारण ती स्ट्रेंथ आहे आपली, कशी जरी असली तरी. किती जरी इतरांच्या तुलनेत थोडी कमी वगैरे वाटत असली तरी ती खूप मोठी स्ट्रेंथ आहे. अख्खा देश जोडतो रे आपण त्याच्यात. आणि एक वेगळं प्रकरण आहे ते सगळं. एक कारण की एक सिनेमा आहे तो वेगळा पूर्ण. तुमच्या याच्यात तुम्ही बघाल तर बऱ्याच सिनेमामध्ये आपल्याला बघायला मिळतं की रेल्वे खूप मोठा रोल प्ले करते. DDL जे असेल, शोले असेल, चेन्नई एक्सप्रेस असेल, खूप आहे आपल्याकडे बर्निंग ट्रेन वगैरे. पण त्याच्यातनं एक वेगळं जग आपल्या समोर येतं. रेल्वे स्टेशन आणि त्याच्या आजूबाजूची सगळी इकोसिस्टीम, त्याच्यावर एक पुन्हा खूप लोकांचं म्हणजे रोजगार आणि बऱ्याच त्या गोष्टी सगळ्या आहेत. तर याच्यामध्ये अजून आपण जे करतोय चॅलेंजेसच्या आधी एक थोडंसं अजून एक कव्हर करून घेतो की इन्फ्रास्ट्रक्चर एनहान्समेंट आणि फॅसिलिटी जी आहे. पहिला इंटरफेस आपला रेल्वे स्टेशनचा आहे. आपण रेल्वे स्टेशन मॉडर्नायझेशनवर खूप आता सध्या वेगाने काम करत आहोत. आणि त्याच्यामध्ये प्रायव्हेट पब्लिक पार्टनरशिप जी आहे त्या याच्यातनं रेल्वे स्टेशनला एक हॅपनिंग प्लेस बनवण्याच्या हिशोबाने पण खूप सध्या प्रयत्न केले जात आहेत. आणि शेवटचा एक जो मुद्दा कव्हर करायचा राहिला होता की क्रॉसिंग्स वगैरे आधीपेक्षा आता थोड्या बेटर केल्यात. कुठे अंडरपास दिले, कुठे हे दिले, सिग्नलिंग सिस्टीम्स वगैरे ज्या आहेत. आणि या सगळ्या गोष्टीचा जो अल्टिमेट इम्पॅक्ट आहे तो इकॉनॉमिक ग्रोथवर येतो. असं ते सगळं आहे. बाकी सस्टेनेबिलिटी, इको फ्रेंडली वगैरे या गोष्टींवर पण टप्प्याटप्प्याने हळूहळू जसं होईल तसं काम सुरू आहे. चॅलेंजेसमध्ये रेल्वेचं 2-3 चॅलेंजेस सगळ्यात सध्या मोठे म्हणजे एकदम आपण जर पहिले 2-3 म्हटलं तर कॅपॅसिटी एनहान्समेंट हे असं चॅलेंज आहे ज्याच्यात तुम्ही म्हणजे किती कराल तेवढं अजून तुम्हाला स्कोप असणार आहे त्याच्यामध्ये. आणि ती कॅपॅसिटी प्रत्येक याच्यामध्ये, जसं आता तिकीटिंगचं एक्झाम्पल दिलं की किती 32 लाख लोकांना तिकीट नाही मिळालेलं. This was presented in parliament, I think, as this was raised as a question by Shashi Tharoor, की ज्यांना कन्फर्म तिकीट मिळालेलं नाहीये, इवन रिझर्वेशन अगेन्स्ट कॅन्सलेशन पण नाही, ज्यांना डिनाय झाले तिकीट की सॉरी आम्ही तुम्हाला तिकीट देऊ शकत नाहीये, असं पॉप्युलेशन 32 लाख 3.2 मिलियन पीपल इतकं होतं. सो दिस इज अ चॅलेंज. म्हणजे असे लोक तुमच्याकडे आलेले आहेत ज्यांच्याकडे पैसे आहेत, ज्यांना इंटरेस्ट आहे रेल्वेनं प्रवास करायचा, पण त्यांना तिकीट डिनाय केलं जात आहे बिकॉज यू डोंट हॅव इनफ सप्लाय टू द डिमांड दॅट देर इज ऑलरेडी. तर हे जे आहे हे थोडीशी शोकांतिक आहे. सो आय वुड थिंक ऑफ इट लाईक दिस. जर तुमच्याकडे एक रेल्वे आहे
आणि त्या रेल्वेमध्ये 100 सीट्सच्या ऐवजी फक्त 80 जर भरत असतील आणि 20 वेकंट जात असतील, इट इज स्टील ओके. बट तुमच्याकडं डिमांड आहे 200 लोकांची आणि तुम्ही फक्त 100 लोकांना तिकीट देऊ शकायला, देन यू आर इन प्रॉब्लेम. मग तुमचं म्हणजे रेल्वेचं इट्स नॉट इन राईट डिरेक्शन. ज्यांना जे कसंही करून प्रवास करूनच घेतात रेल्वेमध्ये, ते शिरतात, त्यांच्यात ते स्किल आहे आणि इट फॉर्म्स अ लार्ज क्वांटम ऑफ इंडियन पॉप्युलेशन. ते जातात त्या जनरलच्या डब्यामध्ये वगैरे सगळ्या हाल अपेष्टा सहन करून. तर त्याच्यामध्ये ज्या हाल अपेष्टा होतात, हा पण एक खूप मोठा म्हणजे असा कन्सर्न आहे जो आपण अजून प्रॉपरली ऍड्रेस करू शकलेलो नाही. मला वाटत नाही बरं का, मला वाटत नाही की ओव्हर क्राऊडिंग बद्दल रेल्वे सिरियस आहे. बिकॉज ओव्हर क्राऊडिंगचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला नाही. नोबडी इवन टॉक्स अबाउट इट. म्हणजे सगळेजण नाही त्या गोष्टी बोलत बसतात, पण ओव्हर क्राऊडिंग जो प्रकार आहे तो येत नाही. इट्स अ सिरियस चॅलेंज, म्हणजे खूप मोठं चॅलेंज आहे. तिसरी गोष्ट, तो बेसिक प्रश्न हा आहे की आपण एक सर्व्हिस प्रोव्हायडर म्हणून त्यांना माणसासारखं ट्रीट करणं गरजेचं आहे. येस येस. किंवा तशी एक स्पेस आपण आपल्याकडे क्रिएट केली काय की जेणेकरून ते स्वतः फील करतील की मी व्यवस्थित जावं बाबा, भले जनरलचा डबा का असेल. मला एक अजून एक इम्पॉर्टंट चॅलेंज आहे. इट इज पॉलिटिकल इंटरफिअरन्स. रेल्वेज वॉज ऑलवेज सेंट्रल गव्हर्नमेंट्स पॉलिटिकल टूल. म्हणजे आवडत्या रिजनमध्ये जिथं वोट बँक आहे तिथं जास्त रेल्वेज द्या, जास्त रूट्स करा, हे करा, ते करा. अँड दॅट पॉलिटिकल इंटरफिअरन्स हॅज नॉट टेकन रेल्वेज वेअर इट शुड हॅव बीन. आज सुद्धा म्हणजे जेव्हा दिस इज वाय हिस्ट्री ऑफ रेल्वेज इज इम्पॉर्टंट. When it was a private enterprise under companies, speed of construction was faster. सर्व्हिसेस बद्दल तेव्हाही होतेच, कॅटल क्लास होताच तेव्हाही. पण पॉलिटिकल इंटरफिअरन्स, जर इफ रेल्वे कुड रिमूव्ह इट्स अफिलिएशन विथ पॉलिटिकल क्लास, देन इट इज डेस्टिन्ड टू थ्राईव्ह. कारण एक जिवंत उदाहरण आहे, दिल्ली मेट्रो जेव्हा फॉर्म होत होतं 20-25 वर्ष आधी, आणि इट वॉज बिंग कन्सिडर्ड की ह्याला इंडियन रेल्वेजच एक अजून एक पार्ट म्हणून हे करून टाका. पण तेव्हा जे काही डिसिजन मेकर्स होते, दे हॅड सम सेन्स अँड दे सेड की काही करा पण इंडियन रेल्वेजचा पार्ट करू नका आम्हाला, बिकॉज वी वॉन्ट टू हॅव अ स्पेशल पर्पज व्हेकल. आणि मग दिल्ली मेट्रो वॉज सेपरेटेड फ्रॉम इंडियन रेल्वेज, अनलाईक कोलकाता रेल्वे ही इंडियन रेल्वेच्या अंडरच होती. कोलकाता मेट्रो आणि 1970 मध्ये काहीतरी त्यांनी सुरू केली होती त्याचं, म्हणजे डीपीआर आणि बाकी. मुंबई लोकल आहे रेल्वेच्याच अंडर आहे. आणि यू कॅन सी की म्हणजे ते जे मुंबई स्पिरिट म्हणतात ते किती चुकीचं पोर्ट्रे केलं जातं, म्हणजे कॅटल क्लास. त्यांची मजबुरी आहे, त्याला थोडंसं शुगर कोटिंग करून. दुसरं चॅलेंज आहे लँड. बऱ्याच गोष्टीसाठी लँड ॲक्विजिशन हवं आहे अजून रेल्वेला. जे ऑलरेडी एक्झिस्टिंग लँड आहे त्याला प्रॉपर बंदिस्त करायचं, स्ट्रीमलाईन करायचं, डिमार्केशन करायचं. तर ते आहे, त्याच्यावर बऱ्याच ठिकाणी एन्क्रोचमेंट आहे, खूप काही होते, आपण मीडियामधून बघतो. ते एक चॅलेंज आहे. तिसऱ्या चॅलेंजमध्ये आपल्याला आहे की जे पब्लिक इंटरॅक्शनची जी जागा आहे, स्टेशन्स जे आहे, त्याच्या कॅपॅबिलिटीज एनहान्समेंट करण्यासाठी. आणि या सगळ्या चॅलेंजेसच्या दरम्यान एक सिल्वर लाईनिंग आहे, एक चंदेरी किंवा सोनेरी पण म्हणू शकतो आपण, एक किनार आहे. त्याचं नाव आहे IRCTC, इंडियन रेल्वेज केटरिंग टुरिझम कॉर्पोरेशन. त्यांनी ज्या प्रकारचं सर्व्हिसेसमध्ये एक म्हणजे 30-40-50 वर्ष आधी ज्या प्रकारच्या सर्व्हिसेस होत्या आणि आता मागच्या 10-15 वर्षात ज्या प्रकारच्या सर्व्हिसेस आहेत, तर तो एक गेम चेंजर ठरलेला आहे. तर अशा गोष्टी आहेत या रेल्वेच्या. सो आय होप की रेल्वेची जी जर्नी आहे ती आपण एन्जॉय केली असेल. अनलाईक रोड जर्नी, कुठेतरी काहीतरी त्याचा जरा ग्लिचेस असतील, धक्का वगैरे बसला असेल, पण तो प्रवासाचा भाग असतो आणि तीच प्रवासाची मजा असते. कदाचित पुढच्या 20 वर्षामध्ये वी आर ॲट अ स्टेज वेअर रेल्वेज विल टेक ऑफ आणि आपल्याला स्वीपिंग चेंजेस बघायला मिळतील. आणि त्याचे आत्ताच आपल्याला सायन्स दिसत आहेत, इन्व्हेस्टमेंट्स आहेत, मॉडर्नायझेशन आहे. आणि ॲज part of continuation of this episode, we'll have a second part and we'll discuss Vande Bharat, its significance and why it is important. तर जर तुम्हाला तो बघायचा असेल
तर तुम्हाला सबस्क्राईब करावं लागणार आणि घंटा आयकॉनला क्लिक करावं लागणार सो दॅट वन्स वी अपलोड इट यू गेट इट. थँक्यू.